नमस्कार आणि द डीप डाईव्हच्या या नव्या सखोल चर्चेत खूप खूप स्वागत. हो, नक्कीच. खूप खूप स्वागत सर्वांचं. आजचा आपला या विश्लेषणासाठी आपण अनेक वेगवेगळ्या स्रोतांचा अभ्यास केला आहे. म्हणजे त्यामध्ये मॉर्गन हाऊझल यांचं अतिशय प्रसिद्ध असं द सायकॉलॉजी ऑफ मनी हे पुस्तक आहे. अगदी बरोबर. आणि यासोबतच बिहेव्हिअरल फायनान्स म्हणजेच आर्थिक वर्तणुकीवर झालेले काही महत्त्वाचे संशोधन पेपर्स आणि मानवी मानसिकतेचा वेध घेणारे काही लेख यांचाही आपण समावेश केला आहे. हो, आणि या सर्व माहितीच्या आधारे आपण एका अशा विषयाच्या मुळाशी जाणार आहोत जो खरं तर प्रत्येकाच्या रोजच्या जगण्याशी जोडलेला आहे. अगदी रोजच्या जगण्याशी. आणि तो विषय म्हणजे कधीच पुरेसं न वाटण्याची आपली मानवी प्रवृत्ती, ज्याला इंग्रजीत आपण नेव्हर इनफ असं म्हणतो. नेव्हर इनफ, बरोबर. आणि पैसा आणि माणसाची मानसिकता यावर आज आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. पण आजच्या या विषयाकडे वळण्यापूर्वी आपण मागच्या सखोल चर्चेत ज्या मुद्द्यावर बोललो होतो त्याचा थोडा संदर्भ देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. हो, नक्कीच. कारण ते एकमेकांशी जोडलेलं आहे. मागच्या वेळेस आपण पाहिलं होतं की कोणत्याही मोठ्या आर्थिक यशात केवळ कौशल्य किंवा मेहनत कामी येत नाही, तर त्यात नशीब आणि जोखीम यांचा कसा मोठा वाटा असतो हे आपण बघितलं होतं. यशाचं शिखर गाठण्यासाठी योग्य वेळी घेतलेली जोखीम कशी काम करते हे आपण तिथे समजून घेतलं. हो, आणि आजचा आपला विषय बरोबर ह्याच यशाच्या पुढच्या टप्प्याशी जोडलेला आहे. अगदी पुढच्या टप्प्याशी. एकदा का यश मिळालं आणि हातात चांगला पैसा आला की त्यानंतर माणसाची विचार करण्याची पद्धत कशी आणि का बदलते हे आज आपण पाहणार आहोत. आणि म्हणूनच आजच्या या चर्चेचे मुख्य उद्दिष्ट हेच आहे की माणसाकडे कितीही संपत्ती जमा झाली तरी त्याला आणखी हवं हा विचार का सतावतो. आणखी हवं, बरोबर. ही जी न संपणारी शर्यत आहे त्यामागे नेमकं कोणतं मानसशास्त्र काम करतं हे आपल्याला शोधायचंय. हो. यासाठी आपण स्रोतांमध्ये दिलेल्या एका साध्या पण विचार करायला लावणाऱ्या उदाहरणापासून सुरुवात करूया. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीकडे 10 लाख रुपये आहेत. 10 लाख आहेत. आणि ती व्यक्ती मनाशी पक्क ठरवते की ज्या दिवशी माझ्या बँक खात्यात 20 लाख रुपये जमा होतील त्या दिवशी मी पूर्णपणे समाधानी होईन. त्यानंतर मला कशाचीही चिंता नसेल. हो, असं आपण सगळेच कधी ना कधी म्हणतो. हो ना. पण प्रत्यक्षात जेव्हा ते 20 लाख रुपये जमा होतात तेव्हा चित्र पूर्णपणे वेगळं असतं. अगदी वेगळं असतं. कारण तिथे समाधानाची रेषा अचानक पुढे ढकलली जाते. तीच व्यक्ती मग विचार करू लागते की आता फक्त 50 लाख झाले की आयुष्य एकदम सुरक्षित होईल. आणि 50 लाखांचा टप्पा गाठल्यावर तोच आकडा 1 कोटींवर जाऊन पोचतो. हा प्रवास कधीच संपत नाही. बिहेव्हिअरल फायनान्समध्ये या संकल्पनेला हिडॉनिक ट्रेडमिल असं म्हणतात. हिडॉनिक ट्रेडमिल म्हणजे ट्रेडमिलवर आपण पळतो तसं? अगदी तसंच. ट्रेडमिलवर पळताना आपण खूप घाम गाळतो, खूप धावतो, पण प्रत्यक्षात आपण एकाच जागेवर असतो. अरे अच्छा, हो, बरोबर. म्हणजे पैशांच्या आणि समाधानाच्या बाबतीतही नेमकं असंच होतं. आपण जास्त पैसे कमवतो, आपली जीवनशैली सुधारते, खर्च वाढतात आणि आपलं समाधान पुन्हा आधी होतं त्याच पातळीवर येऊन थांबतं. म्हणजे ही हेडोनिक ट्रेडमिलची उपमा खऱ्या अर्थाने या परिस्थितीला लागू पडते. आपण एका मृगजळाच्या मागे धावत असल्यासारखं हे सगळं. हो, मृगजळच आहे ते. पण यामागे नक्की काय कारण असावं असं तुम्हाला वाटतं? म्हणजे हा वाढणारा आकडा केवळ पैशांची गरज असते की त्यामागे दुसरं काही मानसिक कारण आहे? इथंच या संशोधनाचा सर्वात महत्त्वाचा भाग समोर येतो. ही समस्या मुळात पैशांची नाहीच. पैशांची नाहीये? नाही. पैसा ही एक निर्जीव गोष्ट आहे. ती केवळ देवाणघेवाणीचं साधन आहे. खरी अडचण आपल्या तुलना करण्याच्या मानसिकतेत दडलेली आहे. तुलना करण्याची मानसिकता. माणसाचा मेंदू अशा प्रकारे विकसित झाला आहे की तो स्वतःच्या प्रगतीचे मोजमाप स्वतःच्या भूतकाळाशी करत नाही, तर तो आजूबाजूच्या लोकांशी आपली तुलना करतो. म्हणजे शेजाऱ्याकडे काय आहे हे आपण आधी बघतो. मग अपुरं आणि निरर्थक वाटायला लागतं. हे तर आपण रोजच अनुभवतो. हो ना. आपण काय मिळवलंय याचा आनंद घेण्याऐवजी त्याच्याकडे माझ्यापेक्षा जास्त कसा हा विचार आपल्याला अस्वस्थ करतो. नक्कीच अस्वस्थ करतो. आणि विशेषतः सोशल मीडियाच्या सध्याच्या काळात ही तुलनेची सवय किती भयंकर झालीये हे आपण पाहतोच आहोत. भयंकर हा अगदी योग्य शब्द आहे. आपण जेव्हा फोन उघडून इंस्टाग्राम किंवा फेसबुक पाहतो तेव्हा कोणीतरी नवीन महागडी गाडी घेतलेली दिसते, कोणाचा तरी मोठ्या घराचे फोटो असतात, किंवा कोणीतरी परदेशात सुट्ट्या घालवत असतो. हो, हे सगळं पाहिलं की आपण कुठेतरी मागे पडतोय, आपलं आयुष्य खूपच सामान्य आहे अशी भावना मनात घर करू लागते. सोशल मीडियाने ही समस्या 1000 पटींनी वाढवली आहे हे नक्की.
पण या स्रोतांमध्ये पगाराचं जे उदाहरण दिलं आहे ते जास्त वास्तववादी आणि विचार करायला लावणारं आहे. पगाराचं उदाहरण? हो. समजा एखाद्या व्यक्तीला महिन्याला 1,00,000 रुपये पगार मिळतोय. त्या व्यक्तीच्या सर्व गरजा व्यवस्थित पूर्ण होत आहेत आणि ती व्यक्ती समाधानी आहे. 1,00,000 म्हणजे चांगला पगार आहे. पण एक दिवस अचानक तिला समजतं की तिच्याच बरोबरीने काम करणाऱ्या एका सहकार्याचा पगार 1,50,000 रुपये आहे. अरे बापरे, मग तर सगळा आनंदच गेला. अगदी तेच होतं. आता या क्षणी काय होतं, त्या व्यक्तीचा 1,00,000चा पगार कमी झालेला नसतो. बँकेतील बॅलन्स तोच असतो. हो, पगार तोच असतो. पण तरीही तिचं समाधान आणि आनंद एका क्षणात नाहीसा होतं. पण इथे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे असं मला वाटतं. जर माणसाने अशी तुलना केलीच नाही आणि मला जे मिळते ते पुरेसं आहे असं म्हणून तो तिथेच थांबला, तर मग प्रगती कशी होणार? हा खूप चांगला आणि रास्त प्रश्न आहे. प्रगती आणि हाव याच्यातला फरक समजणं गरजेचं आहे. कारण स्पर्धेमुळेच तर माणसाला पुढे जाण्याची प्रेरणा मिळते ना. मग ही तुलना नेहमीच वाईट असते असं कसं म्हणता येईल? क्षमतेचा विकास करण्यासाठी किंवा एखादं नवीन कौशल्य शिकण्यासाठी स्पर्धा करतो तेव्हा ती प्रगती असते. म्हणजे स्वतःला सुधारण्यासाठी केलेली स्पर्धा. हो, पण जेव्हा आपण केवळ इतरांपेक्षा जास्त श्रीमंत दिसण्यासाठी स्पर्धा करतो तेव्हा तो एक मानसिक आजार बनतो. मानसिक आजार हे खूप मोठं विधान आहे. पण ते खरं आहे. संशोधनात असं आढळून आलं आहे की माणसाला चांगलं आयुष्य जगण्यापेक्षा इतरांपेक्षा चांगलं आयुष्य जगण्यात जास्त रस असतो. बापरे, म्हणजे इतरांना दाखवण्यासाठी आपण जगतोय. अगदी बरोबर. ही जी इतरांपेक्षा श्रेष्ठ दिसण्याची छुपी स्पर्धा आहे तीच आनंदाचा सर्वात मोठा शत्रू आहे. खरंय. आपल्याकडे किती आहे यापेक्षा शेजाऱ्याकडे किती आहे यावर जेव्हा आपलं समाधान ठरू लागतं तेव्हा आपण एका अशा खेळात अडकतो जो कधीच जिंकता येत नाही. कधीच जिंकता येत नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आपल्या स्वतःचा आनंद आपण दुसऱ्याच्या हातात देतो. 100%. आणि हा खेळ किती धोकादायक वळण घेऊ शकतो हे समजून घेण्यासाठी स्रोतात दिलेल्या एका खऱ्या-खुऱ्या उदाहरणाकडे वळूया आपण. हो, ते उदाहरण खूपच सूचक आहे. या उदाहरणात एका अत्यंत यशस्वी, बुद्धिमान आणि प्रचंड श्रीमंत व्यक्तीची गोष्ट सांगितली आहे. या व्यक्तीकडे आधीच $100 दशलक्षपेक्षा जास्त संपत्ती होती. $100 दशलक्ष? म्हणजे विचार करा किती प्रचंड रक्कम आहे ही. हो, म्हणजे पुढच्या अनेक पिढ्यांना बसून खाल्लं तरी संपणार नाही एवढा पैसा. समाजात मान सन्मान होता, मोठ्या कंपन्यांच्या संचालक मंडळात त्यांचं स्थान होतं. सगळं काही होतं त्यांच्याकडे. पण तरीही त्यांच्या मनात आणखी मिळवण्याची भूक जागी झाली. त्यांना अब्जाधीशांच्या यादीत बसायचं होतं. तोच तो आणखीचा मोह. आणि या आणखीच्या नादात त्यांनी इन्साइडर ट्रेडिंगसारखा बेकायदेशीर मार्ग निवडला. परिणाम काय झाला? संपत्ती तर गेलीच, पण आयुष्यभराची प्रतिष्ठा मातीत मिळाली आणि तुरुंगवास भोगावा लागला. हो, तुरुंगात जावं लागलं. हे किती भयंकर आहे. या उदाहरणातून बिहेव्हिअरल फायनान्सचा एक अतिशय महत्त्वाचा धडा मिळतो आपल्याला. जेव्हा पुरेसा वाटण्याची भावना संपते तेव्हा माणूस आपला सारासार विचार गमावतो आणि प्रमाणाबाहेर जोखीम घेऊ लागतो. प्रमाणाबाहेर जोखीम. वॉरेन बफेवर एक खूप छान गोष्ट नेहमी सांगतात. ते म्हणतात की जे तुमच्याकडे आहे आणि ज्याची तुम्हाला खरोखर गरज आहे ते पणाला लावून अशी गोष्ट मिळवण्याचा प्रयत्न करणं ज्याची तुम्हाला काहीच गरज नाही, हा सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे. क्या बात आहे. खूपच समर्पक वाक्य आहे हे. त्या व्यक्तीच्या बाबतीत नेमकं हेच घडलं. त्यांच्याकडे जे होतं ते पुरेसं होतं, पण ज्याची त्यांना अजिबात गरज नव्हती, केवळ हव्यास होता, त्यासाठी त्यांनी सर्वस्व पणाला लावलं. म्हणजे हे तर असं झालं की तुमचं पोट पूर्णपणे भरलेलं आहे, पण समोरून आणखी एखादा गोड पदार्थ आला म्हणून तुम्ही तो खातच सुटला आहात. हो, आणि शेवटी त्याचा त्रास तुम्हालाच होणार. शेवटी त्याचा आनंद मिळण्याऐवजी त्रासच जास्त होणार. हीच प्रवृत्ती आपण शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्या अनेक सामान्य गुंतवणूकदारांच्या बाबतीतही पाहतो. अगदी रोजचं उदाहरण आहे. जेव्हा बाजारात तेजी असते आणि एखाद्या गुंतवणूकदाराला चांगला नफा मिळतो तेव्हा आपल्याला मार्केट समजलंय असा अतिआत्मविश्वास त्याच्यात निर्माण होतो. आणि मग तो मोठी चूक करतो. हो, नफा सुरक्षित करण्याऐवजी तो अधिक धोका पत्करतो, कर्ज काढून पैसे गुंतवतो आणि मग जेव्हा बाजार पडतो तेव्हा मिळवलेला नफा तर जातोच, पण मुद्दलही गमावून तो कर्जात बुडतो. हे सगळं होतं कारण पुरेसं कुठे म्हणायचं हे त्याला समजलेलं नसतं. पुरेसं कुठे म्हणायचं हे न समजल्यामुळे होणारा हा विनाश आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणूनच पुरेसं किंवा इनफ हा शब्द आर्थिक साक्षरतेमधला सर्वात ताकदवान शब्द मानला गेला पाहिजे. अतिलोभ हा माणसाला अंधाऱ्या खाईत लोटतो, हा आजवरचा इतिहास आहे. बरोबर आहे.
जेव्हा एखाद्याला थांबायची नेमकी वेळ समजते तेव्हाच तो खऱ्या अर्थाने आपली संपत्ती आणि शांतता सुरक्षित ठेवू शकतो. मग इथे स्वाभाविकपणे एक प्रश्न निर्माण होतो. आपण वारंवार पुरेसं किंवा इनफ या शब्दावर जोर देतोय, पण हे पुरेसं कसं ठरवायचं? हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. यासाठी काही विशिष्ट आर्थिक गणित आहे का? कारण एका व्यक्तीसाठी जे पुरेसं असेल ते दुसऱ्यासाठी कमी असू शकतं. मग आपण हे कसं ओळखायचं की आता आपल्याकडे पुरेसं आहे? याचं कोणतंही एक ठराविक गणित नाही. स्रोतांमध्ये पुरेसं या संकल्पनेची जी व्याख्या केली आहे ती पूर्णपणे मानसिक स्थितीवर आधारित आहे. मानसिक स्थितीवर म्हणजे आकड्यांवर नाही? नाही, आकड्यांवर नाही. पुरेसं म्हणजे बँकेतील एखादा ठराविक आकडा नाही. ही अशी एक अवस्था आहे जिथे माणसाच्या सर्व मूलभूत गरजा आणि जीवनशैली कोणत्याही तडजोडीशिवाय सहज पूर्ण होत असते. म्हणजे बेसिक गरजा भागत असतात. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जिथे माणसाला रात्री कोणत्याही आर्थिक चिंतेशिवाय शांत झोप लागते. शांत झोप, हा खूप मोठा फॅक्टर आहे. होय. उद्या माझा खर्च कसा भागेल किंवा माझ्यावरचं कर्ज कसं फिटेल अशी धास्ती त्याच्या मनात उरत नाही. त्याच्याकडे पुरेसा आहे असं आपण नक्की म्हणू शकतो. म्हणजे हा आकडा प्रत्येक व्यक्तीनुसार वेगळा असू शकतो, पण त्याची भावना मात्र एक असते, आणि ती म्हणजे मानसिक शांती. अगदी तसंच. आणि या व्याख्येचा दुसरा भाग अधिक सखोल आहे. तो कोणता? पुरेसं म्हणजे अशी स्थिती जिथे तुम्हाला स्वतःला जगासमोर सिद्ध करण्याची किंवा दिखावा करण्याची काहीच गरज वाटत नाही. दिखावा करण्याची गरज वाटत नाही हे खूप कठीण आहे आजकाल. हो ना. मी किती यशस्वी आहे किंवा माझ्याकडे किती पैसा आहे हे इतरांना दाखवून देण्याची जी धडपड असते ती तिथे पूर्णपणे थांबते. म्हणजे स्पर्धेतून आपण बाहेर पडतो. इतरांची चाललेली ती अदृश्य शर्यत संपुष्टात येते. तिथे केवळ स्वतःच्या आयुष्याबद्दल एक प्रकारचं सखोल समाधान असतं. क्या बात है. बाह्य जगातील मान्यतेपेक्षा जेव्हा माणूस स्वतःच्या आंतरिक शांतीला जास्त महत्त्व देऊ लागतो तेव्हा तो खऱ्या अर्थाने पुरेसं या टप्प्यावर पोचलेला असतो. हा विचार खरोखरच दृष्टिकोन बदलणार आहे. रात्रीची शांत झोप हीच खरी संपत्ती आहे आपण कुठेतरी विसरून जातो. अगदी बरोबर. आपण ते विसरून गेलोय. पण तरीही लोक या मानसिक शांतीकडे दुर्लक्ष करून रात्रंदिवस पैशांच्या मागे का पळत असतात? आपण असा विचार करतो की पैसा आला की आपोआप आनंद मिळेल. हा एक मोठा गैरसमज आहे. आपल्या संशोधनाच्या साहित्यात या पैसा आणि आनंदाच्या संबंधांवर काही ठोस पुरावे किंवा अभ्यास दिला आहे का? खरा आनंद आणि पैशांचा नक्की काय संबंध आहे? होय. अर्थशास्त्र आणि मानसशास्त्र या दोन्ही शाखांनी यावर विस्तृत संशोधन केलं आहे. प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीच्या एका प्रसिद्ध अभ्यासाचा संदर्भ या साहित्यात अनेकदा येतो. प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीचा अभ्यास? काय सांगतो तो अभ्यास? त्या संशोधनानुसार एक विशिष्ट उत्पन्न गाठेपर्यंत पैसा माणसाचा आनंद नक्कीच वाढवतो. म्हणजे जेव्हा आपण स्ट्रगल करत असतो तेव्हा? हो. कारण जेव्हा माणूस आर्थिक संकटातून बाहेर येतो तेव्हा पैशामुळे त्याला उत्तम अन्न, सुरक्षित निवारा आणि चांगल्या वैद्यकीय सुविधा मिळतात. साहजिकच जीवनातील तणाव कमी होतो आणि आनंद वाढतो. अगदी बरोबर. पण एकदा का ते सर्व गरजा पूर्ण झाल्या आणि एक सुरक्षित, आरामदायक जीवनशैली मिळाली की त्यानंतर वाढणारा पैसा माणसामध्ये दररोजच्या जगण्यात नवीन आनंद निर्माण करू शकत नाही. हा मुद्दा जरा वेगळ्या दृष्टिकोनातून पाहूया आपण. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न लाखावरून 2 लाख झालं आणि काही वर्षांनी ते 4 लाख झालं, तर त्याचा आनंद त्याच पटीत वाढत नाही का? नाही. तो आनंद त्याच पटीत अजिबात वाढत नाही. तो आनंद एका ठराविक रेषेवर स्थिर राहतो. पण इथेच खरी गोम आहे. गोम आहे कोणती? वाढलेला पैसा तुमचा आनंद दुप्पट करत नाही, पण तो तुमची तुलना करण्याची पातळी नक्कीच दुप्पट करतो. अरे चा, म्हणजे आपण जास्त मोठ्या लोकांशी तुलना करू लागतो. बरोबर. जसजशी तुमची संपत्ती वाढते तसतशी तुमची उठबस अधिक श्रीमंत लोकांमध्ये होऊ लागते. मग तुम्ही त्यांच्या मोठ्या गाड्या, महागडे सुट्ट्यांचे प्लॅन्स आणि मोठ्या घरांची तुलना स्वतःच्या गाड्या आणि घरांशी करू लागता. म्हणजे पुन्हा तेच चक्र सुरू होतं. होय. अधिक पैसा आल्यामुळे तुम्ही अशा लोकांच्या वर्तुळात जाता जिथे तुम्हाला पुन्हा एकदा आपण कमी आहोत याचीच जाणीव करून दिली जाते. आणि तिथेच तो पूर्वीचा आनंदही हिरावून घेतला जातो. यातून एक अतिशय मूलभूत आणि प्रत्येकाने स्वतःला विचारण्यासारखा प्रश्न उभा राहतो. आपण हा पैसा नक्की कशासाठी कमवतोय? हाच सर्वात मोठा प्रश्न आहे. आपण जे रात्रंदिवस कष्ट करत आहोत, ताणतणाव सहन करत आहोत, ते स्वतःच्या आणि कुटुंबाच्या खऱ्या आनंदासाठी आणि सुरक्षितेसाठी आहे की केवळ समाजात इतरांशी स्पर्धा करण्यासाठी आहे? हो. स्वतःसाठी कमवणं आणि जगाला दाखवण्यासाठी कमवणं या दोन्ही मानसिकतेमध्ये खूप मोठा फरक आहे. तो फरकच तुमच्या आयुष्याची दिशा ठरवतो.
जेव्हा माणूस स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आनंदासाठी पैसा कमवतो तेव्हा तो एक निश्चित मर्यादा ठरवू शकतो. कारण त्याला माहिती असतं की त्याला काय हवंय. हो, त्याला माहीत असतं की आपल्याला सुखी राहण्यासाठी नेमक्या किती पैशांची आणि कोणत्या जीवनशैलीची गरज आहे. एकदा ते मिळालं की तो आयुष्यातील इतर गोष्टींचा, जसे की छंद, नाती आणि वेळ यांचा आनंद घेऊ शकतो. आणि हे खूप महत्वाचं आहे. पण जेव्हा माणूस फक्त स्पर्धेसाठी आणि जगाला दाखवण्यासाठी पैसा कमवू लागतो तेव्हा ती शर्यत कधीच संपत नाही. कारण कोणीतरी आपल्यापेक्षा पुढे असणारच ना. नेहमीच असणार. कारण जगात नेहमीच असा कोणीतरी असणार आहे ज्याच्याकडे तुमच्यापेक्षा जास्त पैसा, मोठी गाडी किंवा मोठी कंपनी असेल. जर स्पर्धाच करायची असेल तर तिथे विजयाची कोणतीही अंतिम रेषा नसते. रस्ता थेट नैराश्याकडे जातो असं मला वाटतं. अगदी 100%. तो नैराश्याकडेच जातो. हे ऐकल्यावर असं वाटतं की इतरांना दाखवण्यासाठी किंवा त्यांना प्रभावित करण्यासाठी स्वतःच्या आयुष्यातील अमूल्य वेळ आणि शांतता गमावणं हा जगातला सर्वात वाईट सौदा आहे. सर्वात वाईट सौदा आहे. आपण ज्या लोकांना नीट ओळखतही नाही किंवा ज्यांना आपल्या जगण्या मरण्याशी काहीही देणं घेणं नाही, केवळ त्यांच्यावर छाप पाडण्यासाठी आपण स्वतःचं आयुष्य पणाला लावतो. म्हणूनच स्वतःचे पुरेसं ओळखणं ही आयुष्यातील सर्वात मोठी उपलब्धी आहे. अगदी खरंय. जो माणूस आत्मविश्वासाने मला आता आणखी नको हे म्हणू शकतो तोच जगातला सर्वात स्वतंत्र आणि खऱ्या अर्थाने श्रीमंत माणूस असतो. ज्याला थांबायचं कुठे हे माहीत आहे त्याच्या इतका सुखी माणूस दुसरा कोणी नाही. आजच्या या सखोल चर्चेतून आपल्याला मानवी स्वभाव आणि पैशांचं मानसशास्त्राचे खरंच अनेक पैलू उलगडता आले. आपण आता या चर्चेतील काही प्रमुख आणि लक्षात ठेवण्यासारख्या मुद्द्यांचा थोडक्यात आढावा घेऊया. हो, नक्कीच. जेणेकरून या सगळ्या माहितीचा अर्थ प्रत्येकाला आपल्या आयुष्यात वापरता येईल. या सर्व संशोधनातून आपण कोणते मुख्य धडे घेऊ शकतो असं तुम्हाला वाटतं? या संपूर्ण विश्लेषणातून 3 अतिशय स्पष्ट धडे समोर येतात. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा धडा म्हणजे प्रत्येकाने आपापले पुरेसं किंवा इनफ ठरवले पाहिजे. त्याऐवजी मला आणि माझ्या कुटुंबाला खऱ्या अर्थाने काय हवे आहे हे ओळखायला शिकलं पाहिजे. आपली समाधानाची रेषा आपणच निश्चित केली पाहिजे थोडक्यात. अगदी बरोबर. दुसरा महत्वाचा धडा जो मला जाणवला तो म्हणजे इतरांच्या यशाकडे पाहून स्वतःच्या आयुष्याची कधीही तुलना करू नये. विशेषतः सोशल मीडियावरील दिखाव्याला तर अजिबात बळी पडू नये. हो, कारण सोशल मीडिया हे अर्धसत्य असतं. अगदी. प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. प्रत्येकाची सुरुवातीची परिस्थिती आणि संघर्ष वेगळा असतो. दुसऱ्याची मोठी गाडी पाहून स्वतःच्या छोट्या पण सुरक्षित गाडीतील प्रवास निरर्थक मानणं ही मोठी चूक आहे. हो, तुलना करणे थांबवले की आयुष्यातील निम्म्यापेक्षा जास्त दुःख तिथेच संपते. आणि तिसरा महत्त्वाचा धडा हा आहे की जे काही आपल्याकडे आज आहे त्याबद्दल कृतज्ञ राहायला शिकलं पाहिजे. कृतज्ञता खूपच गरजेची गोष्ट. कारण मानवी लोभाला कधीच अंत नसतो. जर आपण आज असलेल्या गोष्टींमध्ये समाधान शोधू शकलो नाही तर भविष्यात कितीही अब्जाधीश झालो तरी आपण आतून असमाधानी आणि गरीबच राहणार. हे खूपच डीप आहे. कृतज्ञता ही समाधानाची आणि खऱ्या श्रीमंतीची पहिली पायरी आहे. खूपच विचार करायला लावणारे हे धडे आहेत. पुरेसं म्हणणे ही कोणतीही कमजोरी, आळशीपणा किंवा पराभव नाही, तर ती एक अत्यंत मोठी ताकद आणि प्रगल्भता आहे. नक्कीच. आयुष्यात सगळं मिळवणं, जगातली सर्व संपत्ती गोळा करणं हे यशाचं मोजमाप असू शकत नाही. तर दिवसभराच्या कामांनंतर रात्री कोणतीही चिंता नसताना शांत झोप मिळणं हेच जगातलं सर्वात मोठं यश आहे. हे आजच्या चर्चेतनं स्पष्ट होतं. 100% खरे आहे. पैशांचा मूळ हेतू हा माणसाला स्वातंत्र्य आणि मनशांती देणं हा आहे. जर पैसा येऊन तुमचा तणाव आणि भीती वाढत असेल तर त्या आकड्यांना काहीच अर्थ उरत नाही. आजची ही सखोल चर्चा नक्कीच आपल्या आर्थिक विचारसरणीला एक नवी दिशा देणारी ठरली असेल असा मला विश्वास आहे. पुढच्या द डीप डाईव्हमध्ये आपण अशाच एका रंजक विषयावर बोलणार आहोत. हो, पुढचा विषयही खूप रंजक आहे. तो विषय आहे कंपाऊंडिंग वेळेची जादू. पैसा आणि वेळ यांचा संगम कसा होतो आणि मानवी मेंदूला कंपाऊंडिंगची ताकद समजायला का जड जातं हे आपण पुढच्या वेळी समजून घेणार आहोत. पण जाता जाता या आजच्या संपूर्ण चर्चेला अनुसरून एक असा प्रश्न मनात येतोय जो या अभ्यासाच्या साहित्यामध्ये थेट दिलेला नाही, पण या सगळ्या विचारमंथनाचा तो एक महत्त्वाचा भाग आहे. कोणता प्रश्न आहे तो? जरा विचार करा, जर आपल्या समाजात संपत्तीचं प्रदर्शन करण्याची कोणतीही पद्धतच नसती, म्हणजे कसं? म्हणजेच जर जगात कोणताही सोशल मीडिया नसता, कोणालाही ब्रँडेड कपडे, मोठ्या गाड्या किंवा आपली श्रीमंती जगाला दाखवण्याची कोणतीही सोय नसती, तर माणसाच्या पुरेसं या संकल्पनेची व्याख्या रातोरात बदलली असती का?
बापरे, हा खूपच वेगळा विचार आहे. आणि मग असा विचार करा की आपली सध्याची संपत्ती मिळवण्याची जी अफाट महत्वाकांक्षा आहे ती खरोखरच आपली स्वतःची गरज आहे की केवळ एका अदृश्य प्रेक्षकांसमोर जगाला दाखवण्यासाठी चाललेला तो एक दिखावा आहे. हा प्रश्न खरोखरच प्रत्येकाला अंतर्मुख करणारा आहे. यावर नक्की विचार करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या द डीप डाईव्हमध्ये एका नवीन साहित्याचा सखोल विश्लेषणासोबत. तोपर्यंत स्वतःचे पुरेसं ओळखायला शिका आणि शांत झोपेचा आनंद घ्या.